एडमिशन ओपन स्मार्ट सोलापुर के स्मार्ट इंस्टीट्यूट डॉक्टर असदुल्ला खान इंग्लिश मीडियम स्कूल सोलापुर वर्ल्ड क्लास सुविधाओं के साथ क्रिएटिव एजुकेशन प्लान CBSE बेस्ड सिलेबस उम्दा क्वालिफाइड टीचर्स एक्टिविटी पे आधारित एजुकेशन 10 एकड़ में फैला हुआ एजुकेशन कैंपस सोलापुर के पेरेंट्स की पहली पसंद खान कैंपस एडमिशन के लिए संपर्क करें खान कैंपस नया होडगी कुम्भारी बाईपास रोड सोलापुर एयरपोर्ट के करीब होडगी रोड सोलापुर संपर्क 9143873333 और 7499668833। बोगस लाभार्थींच्या नावे कर्ज काढून महामंडळाची फसवणूक केल्याप्रकरणी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे। तब्बल 7 वर्षांनंतर त्यांना जामीन मंजूर झाला आहे। सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर्यन पांढरे यांनी 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर केला। रमेश कदम यांनी आजी बायम्मा गणपत क्षीरसागर यांच्या नावे दुग्ध व्यवसाय करण्यासाठी बेकायदेशीररित्या कर्ज मंजुरीचे आदेश काढले होते। त्यानंतर ते कर्ज वितरण करण्यासाठी कर्मचाऱ्यांवर दबाव आणत होते आणि शासनाची तसेच महामंडळाची 6,36,658 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता। जवळपास 7 वर्षांपूर्वी दाखल झालेल्या या गुन्ह्यात मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांना जामीन मंजूर झाला। अर्जाचा सुनावणीवेळी आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात फिर्याद उशिराने दाखल झालेली आहे, तसेच कर्ज मंजुरीची रक्कम ही देखील लाभार्थी बायम्मा क्षीरसागर यांच्या खात्यामधून फ्रीज केलेली आहे, तसेच या प्रकरणाचा तपास आता पूर्णत्वात आला असल्याचा युक्तिवाद मांडला। हा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने कदम यांना जामीन मंजूर केला, पण माजी आमदार रमेश कदम यांच्या विरोधात अद्यापही अनेक प्रकरणे विविध न्यायालयात प्रलंबित आहेत, त्यामुळे त्यांची इतक्यात सुटका होणार का यावर प्रश्न निर्माण झाला आहे। सध्या रमेश कदम हे आर्थर रोड तुरुंगात आहेत। अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळा प्रकरणी माजी आमदार रमेश कदम यांना तब्बल 7 वर्षांनी जामीन मंजूर झाला आहे। मार्च महिन्यात हा जामीन मंजूर करण्यात आला होता। हायकोर्टाने जामीन मंजूर केला आहे।